चला आम्ही निघालो आहोत आज स्विमिंगसाठी. तर तुम्ही इथे बघू शकता आमची तयारी. हे मस्त आम्ही स्विमिंग किट वगैरे घेतलेली आहे इथे आणि असं नाश्ता वगैरे स्प्राउट्सचं करून आम्ही पटीसनं स्विमिंगसाठी निघाले आहोत. तर स्विमिंगसाठी तिचं फर्स्ट टाईमच आहे. ती खूप एक्सायटेड होती कधी जाईल स्विमिंगसाठी. गेले काही दिवसात आम्ही स्विमिंगसाठी नाही जाऊ शकलो कारण तिला थोडंसं कफ वगैरे होते, थोडीशी आजारी वगैरे पण होती ती. त्याच्यामुळे खूप एक्सायटेड. तुम्ही बघू शकता तिच्या चेहऱ्यावरती किती खुश आहे ती स्विमिंग करायसाठी. फर्स्ट टाईमच तिची स्विमिंग एक्सपिरियन्स आहे हे. सोसायटीमध्येच आहे आमचं स्विमिंग पूल. सो आम्ही तिथे जाऊन थोडंसं स्विमिंगचा एन्जॉयमेंट केलेलं आहे समर सीझनमध्ये. सो इथेपर्यंतच आहे आजचा. आता झोप आली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थँक्यू.